राज्यपाल मृदुला सिन्हा हांचे अभिभाषण सुरू असताना विरोधी पक्षाच्या आमदारांनी सभागृहात काळी रिबीना बांधून आपलो निषेध उक्तायलो। ह्या वेळार तांणी सरकारा विरोधात निदर्शनां केली आणि सभागृहांतल्यान उठून भायर गेले। अर्डेक्स गोवा ब्युरो। Congratulate all the elected members of this Legislative Assembly and hope that each member will make their contribution to the progress and development of the state in the next 5 years. I am sure that all newly elected members of this august house will follow the ideal Karmanyevadikaraste Ma Phalesu Kadachana. That has inspired our civilization from time. पार्टी काँग्रेस असून सुद्धा आमकां फ्लोअर द हाऊस मेजॉरिटी प्रूव करपाक संदी दिली ना आणि खाली 13 जे सदस्य आसात ते आयज रुलिंगाक बसले आसात। खंय तरी आयज गव्हर्मेंटाचो असले कारणान सेंट्रलाक तांकां गोंयांत धाडले म्हणून त्यांचो सरकार बीजेपीचो सरकार येवचो हो प्रयत्न गव्हर्नरांनी आज केला। कित्याक सिंगल लार्जस्ट पार्टी म्हणून आमचो अधिकार गोंयच्या लोकांनी जो कौल दिलो तो काँग्रेसीक दिल्लो आणि अशें आसतना सुद्धा आयज आमकां सायडीन दवरून तांकां पाचारण केलें आणि आयज ते सत्तेत बसले आसात। म्हणून त्यांच्या अभिभाशणाचे आम्ही निषेध केलो, तांकां आमी डिस्टर्बूय केलो ना, पूण आमी निषेध केला आणि आमी वॉकआउट झाले। त्या ह्याच्यासाठीच केला की आमच्या लीडर ऑफ द ऑपोजिशननी सांगितल्याप्रमाणे जेव्हा ते उभे राहिले आणि सांगू लागले की हे असं असं झालेलं आहे की आपल्या भावानी राजपाल यांनी सगळ्यात जास्त निवडून आलेल्या सभासदांना आज कारभार करण्यासाठी बोलवलं नव्हतं। ही पैवाट आहे सगळीकडं, सगळ्या लोकशाहीमध्ये असं चालतं। इथं सगळे लोकशाहीचे रूल्स मोडून जे वरिष्ठ जे आहेत होते म्हणजे जे पक्ष कमी आला 13 त्यांना पुढे बोलवलं ते त्याच्यासाठी उभे राहिले, त्यामुळे एक प्रोटेस्ट त्या नात्यानं बाहेर